नाशिक लैंगिक अत्याचार आणि धर्मांतर प्रकरणामध्ये संजय शिरसाट यांनी इम्तियाज जलील यांच्यावर गंभीर आरोप केले। आरोपी निदा खानला जलील यांनीच लपवलं होतं। जलील यांच्या सांगण्यावरूनच मतीन पटेलनं निदाला आश्रय दिला असा आरोप संजय शिरसाट यांनी केलेला आहे। इम्तियाज जलील यांना अटक करावं अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे। तो इम्तियाज जलील ठाण्याला जाऊन भाषण करतो, तिची साईड घेतो। ती निदा खान ठाण्याहून निघते, संभाजीनगरला येते, ज्या घरामध्ये राहते ते घर त्या एका मतीन नावाच्या त्यांच्या एमआयएमच्या नगरसेवकाचं निघतं। ते घर इलिगल आहे, त्याला कॉर्पोरेशनने आता नोटीस दिली, सोमवारी कदाचित ते घर पडेल। त्या पटेलचा अनेक व्हिडिओ सुद्धा माझ्याकडे आलेले आहेत आत्ता सध्याला। इम्तियाज जलीलच्या सांगण्यावरून त्या पटेलने त्यांना राहायला घर दिलं होतं, ही माझी माहिती आहे।